महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गेल्या वर्षीपेक्षा यंदा दुप्पट उद्योग महाराष्ट्रात येऊ दे असं साकडं उद्योग मंत्री उदय सामंत यांनी गणरायाचरणी घातलंय। वेंगुर्ल्यातील त्यांच्या मूळ घरी गणरायाची पूजा झाल्यानंतर ते बोलत होते, पाहूया। मागच्या वर्षीच साकडं घातलेलं होतं, आता त्याच्या दुप्पट उद्योग यावेत म्हणून साकडं घातलं आहे। मागच्या गणपतीला जे बोंबाबोंब करत होते, जे आज येऊन गेले ते की उद्योग पलीकडे गेले, उद्योग आले नाहीत, शेवटी गणपतीच्याच आशीर्वादानं देशातलं पहिलं राज्य फॉरेन इन्व्हेस्टमेंट करणारं हे सलग मागचं वर्ष आणि आताची तिमाही हे महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे। त्याच्यामुळं अजूनही जेवढे उद्योग आणले त्याच्यापेक्षा दुप्पट उद्योग आणण्याची ताकद विघ्नहर्त्यानं आम्हाला द्यावी हे मी साकडं घातलेलं आहे आणि अनेक लोकांना चांगली बुद्धी मिळो हे देखील साकडं घातलेलं आहे। नाही, एक तर पहिली गोष्ट ही जागा शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेनाच लढणार आहे, कारण मी त्या कोअर कमिटीमध्ये काम करतो। अनेक लोक मला आता कळलं की काही लोक म्हणतात 6 लाखानं अमुक एका पक्षाचं निवडून येईल, 7 लाखानं होईल, हे समोरच्याला मतं पडणार आहेत की नाही हेच मला कळत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात मला जायचं नाही। पण इथं जे कोण चर्चा करत आहेत त्यांच्याकडे तिकीट वाटप दिलं आहे देवेंद्रजींनी असं काही मला वाटत नाही। ही शिवसेनेची जागा आहे, शिवसेना त्याच्यावर ठाम आहे। मी स्वतः उपनेता शिवसेनेचा आहे, मी कोअर कमिटीमध्ये काम करतो, मी कोअर कमिटीमध्ये आहे, त्याच्यामुळे ही जागा शिवसेना लढणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे, त्याच्यामध्ये कुठेही आमच्यामध्ये मतभेद नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।